हॅलो सर. सर तुम्ही मला बोलवले होते हो जॉबसाठी आणि बोलले होते हो की 20,000 रुपये सॅलरी आहे म्हणून. बघा आम्ही तुम्हाला बोललो होतो तर तुम्हाला 20,000 पगार देऊ, तर तुमचा तितका काही एक्सपिरियन्स आहे नाही, त्याच्यामुळे आम्ही एक काम करू, तुम्हाला सुरुवातीच्या पहिल्या महिन्याला आम्ही 15,000 पगार देऊ आणि दुसऱ्या महिन्यापासून आम्ही तुम्हाला 20,000 करू. ठीक आहे? ठीक आहे सर, मग मी एक काम करताय, काय डायरेक्ट दुसऱ्या महिन्यापासूनच येत आहे.